लहान तोंडी मोठा घास घेतो. पण माझं भाग्य किती बघता, माझ्या आई बापाची पुण्य आहे किती बघता. राज, ही तुमची कापडं जेव्हा माझ्या अंगाला लागली ना, तेव्हाच येऊ शिवा मेला. आता उरलाय तो तुमचा आत्मा आहे फकस्त. राजा तुमच्या ध्यानात येत नाही, पण मला स्वर्गाचं दर दिसतंय. हो, अजून काय पाहिजे माणसाला. लोक माणूस आयुष्यभर कसा कसा जगला ते सांगतात, पण माझ्या बाबतीत लोक सांगतात की शिवा असा बिलंदर किंवा शिवाजी राजाचं मारण मेला. मारून 96,000 वर्ष जगेन महाराज. चला, येतो मी.